खास नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी पागल करते तुझे मोर निशी चाल Ito no रे बाप रे बाप साडी आणि लाली लाल लाल दिसते मी ए बुरा म्हणून दाखवला रा दे तो माझा काढ गुलाबी साडी आणि लाली ए गोटा बाना दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ चलो रे झाला क्लोज आता वाईट ओके राईट फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण ताईट ओनली वेले कोण आला साल बघा बायको माझी करीन पिलो फाईट माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट नको मला चहा खारी आता जेवण करून जाईन सेलिब्रिटी तू मी तुझा पिये बनून